लोणावळा गवळीवाडा येथील श्रीराम नागरी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट संदीप अग्रवाल यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्ष निवडीसाठी पतसंस्थेच्या कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीचे अध्यक्षस्थान पतसंस्थेचे संस्थापक दत्तात्रय गवळी यांनी भूषवलं. यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष मंगेश वालगुडे, सेक्रेटरी जितेंद्र कल्याणजी, खजिनदार चंद्रकांत बारोट, संचालक आकाश परदेशी, संतोष हिरणवाळे, चंद्रशेखर उमटे, रेखा गवळी यांच्यासह लोणावळा परिसरातील संदीप अग्रवाल यांचे हितचिंतक शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. गवळीवाडा येथील निलमकडू माजी नगराध्यक्षा रेखा जोशी, माजी नगरसेवक नितीन अग्रवाल, किसन जांभळे, अशोक मानकर, राजेंद्र दिवेकर, लायन्स क्लबचे डॉक्टर दिलीप सुराणा, डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून ॲडव्होकेट संदीप अग्रवाल यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. पतसंस्थेचे व्यवस्थापक अनिल बोंद्रे, कॅशियर माणिक धोकडे, लिपिक रेखा हिरणवाळे व मंदार पिंगळे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप अग्रवाल यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. अग्रवाल यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव लोणा नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सभापती जितेंद्र कल्याणजी यांनी केले.